नमस्कार मित्रांनो, माझं नाव हर्ष F&T इन्फो आणि महाराष्ट्रीयन रेसिपी एपिसोड नंबर 3 मध्ये तुमचं स्वागत आहे। चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तुम्ही तर लवकरात लवकर सबस्क्राईब नक्की करून घ्या। तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक साधी आणि सिंपल आणि सोपी रेसिपी, जी म्हणजे सर्वांची फेवरेट आहे, ती म्हणजे भरलेली क्रिस्पी भेंडी। तर भेंडी म्हटलं की सर्वजण आपण लहानापासून मोठे सर्वजण खातो, तर ही पद्धत थोडी वेगळी आहे। तर जाणून घेऊया या भेंडी बनवायची पद्धत आणि याला लागणारी इन्ग्रेडियंट। तर आपल्याला लागणार आहे इकडे 2 ते 3 माणसांना पुरेल एवढी भेंडी। आपल्याला लागणार आहे इथे बेसन, लाल तिखट, धनिया पावडर आणि हळदी। तर आपण बघून घेऊया कसं आहे। तर या पद्धतीने आपल्याला भेंडी मधून कापून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला आपलं स्टफिंग करता येणार आहे। तर इथे आपण शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर आपल्याला इथे 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला वाफ द्यायची आहे। त्यानंतर आपली भेंडी खाण्यास तयार, आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे। तर आपली ही क्रिस्पी भेंडी अशा पद्धतीने 5 मिनिटांनी रेडी होईल। नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडेल, खाण्यास मस्त एकदम। नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।